केज विधानसभेसाठी रमेश तात्या गालफाडे यांची मोर्चे बांधणी. केज शहरातील मुक्ताई मंगल कार्यालयात मंगळवारी होणाऱ्या जनसंवाद मेळाव्याची होतीये जोरदार तयारी. केज विधानसभेसाठी रमेश तात्या गालफाडे यांची ग्रामीण भागातील गावागावात जाऊन शेतकरी नागरिक व युवकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांच्याशी सुसंवाद साधत जोरदार मोर्चे बांधणी चालू केली आहे. केज शहरातील मुक्ताई मंगल कार्यालयात मंगळवारी होणाऱ्या जनसंवाद मेळाव्याची जोरदार पूर्वतयारी चालू आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याचे संकेत मिळत असल्याने सर्वच पक्षाचे उमेदवार तयारीला लागलेले दिसत आहेत. रमेश तात्या गालफाडे यांनी केज विधानसभेची निवडणूक लढवावी असा जनसामान्य नागरिकांनी व युवकांनी आग्रह धरला आहे. रमेश तात्या गालफाडे यांना केज मतदारसंघात मांडणारा नागरिक युवक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे, त्यामुळे त्यांनी केज मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू करून गाव पातळीवर गाठीभेटीवर भर देण्याचे काम सुरू केले आहे व सर्वसामान्य जनतेशी सुसंवाद साधत आहेत. यामुळे जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार असल्याचे संकेत मिळत असल्याने त्याच पार्श्वभूमीवर रमेश गालफाडे यांनी जनसंपर्क वाढवला आहे. गालफाडे यांनी मतदारसंघात गावभेटीवर जोर लावला आहे. केज विधानसभेसाठी तिकीट मिळवण्यासाठी रमेश गालफाडे यांनी पूर्ण ताकद लावली असल्याचे समजते आहे. मुंबई पुणे येथील काही मोठ्या राजकीय नेत्यांच्या भेटी घेऊन केज विधानसभा संदर्भात चर्चा केल्याची देखील केज विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा चालू आहे. रमेश गालफाडे गेल्या अनेक दिवसापासून केज अंबेजोगाई विधानसभा मतदारसंघात मतदार बांधवांच्या भेटीगाठी घेताना दिसत आहेत. रमेश गालफाडे यांनी मतदारसंघातील जनतेसाठी जनसंवाद मिळावा दिनांक 30 जुलै 2024 रोजी मुक्ताई फंक्शन हॉल भवानी चौक केज येथे ठेवण्यात आला आहे. या जनसंवाद मेळाव्याची पूर्वतयारी जय्यत चालू आहे. या जनसंवाद मेळाव्यासाठी केज मतदारसंघातील शेतकरी युवक नागरिक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत अशी माहिती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना रमेश गालफाडे यांनी दिली आहे. या जनसंवाद मेळाव्यासाठी मुख्य आकर्षण प्रसिद्ध गायिका राधाताई खुडे सूरनवा ध्यासनवा उपविजेते या उपस्थित राहणार आहेत. जनसंवाद मेळाव्यामध्ये नागरिक युवक शेतकरी विद्यार्थी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून पुढील दिशा ठरवणार आहे असे आमच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले आहे. दिनांक 30/7/2024 रोजी या केज शहरामध्ये जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जनसंवाद मेळावा म्हणजे काय तर या मतदारसंघातील केज असेल अंबेजोगाई असेल या ठिकाणचे महिला असतील पुरुष असतील युवक असतील युवती असतील प्रौढ असतील असंख्य जनता या मेळाव्याला माझ्याशी संवाद साधण्यासाठी येणार आहेत. मेळाव्याचं आपण नावच दिलेलं आहे जनसंवाद मेळावा. जनतेशी संवाद साधून या मतदारसंघातील ज्या अडीअडचणी आहेत गेल्या 10-15 दिवसापासून मी पूर्ण केजमध्ये अंबेजोगाईमध्ये फिरतो आहे, परंतु या ठिकाणी फिरत असताना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक व्यक्ती मग ते कुणीही असू द्या ते तक्रारीचा आणि अडचणीचाच पाडा वाजतात आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आल्यानंतर मी सर्व गावातील कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि असं म्हणालो की एका दोघासाठी चर्चा करण्यापेक्षा आपण याचं एक व्यापक स्वरूप देऊया आणि केज या ठिकाणी आपण एक बैठी व्यवस्था करून आपण सर्व त्या ठिकाणी आपण एकमेकाचे विचार एकमेकाचे ऐकून घेऊया अडीअडचणी ऐकून घेऊया आणि ते कशा सोडवता येईल त्याच्यावर चर्चा करूया म्हणून आपण या ठिकाणी जनसंवाद मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये संपूर्ण केज असेल आंबेजोगाई असेल या ठिकाणी बहुसंख्य जनता एक प्रकारे जनता दरबार म्हणलं तरी वावगं ठरणार नाही आणि त्यांच्या सर्व या गोष्टीवर या अडचणीवर कशा पद्धतीने आपल्याला उपाययोजना करता येईल याचे या ठिकाणी सांगोपांग चर्चा करण्यात येणार आहे. आता आपण केज विधानसभा 2024 लढवणार का? निवडणुका अजून लांब आहेत. निवडणुका लढणार का नाही हे उद्याच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये जे माझे मतदार मायबाप येणार आहेत युवक येणार आहेत युवती येणार आहे संपूर्ण मतदारसंघातील जनता या ठिकाणी जनता दरबाराला उपस्थित राहणार आहेत आणि ते जे निर्णय ठरवतील या ठिकाणी पाहिले आपण प्रत्येक व्यक्तीच्या मागं पक्ष आहे परंतु मी माझ्या मागं जनता आहे जनताच माझा पक्ष असल्यामुळं जनता जो निर्णय घेईल तो निर्णय मी मान्य करून पुढची दिशा आपल्याला या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सर्वांच्या लक्षात येईल.
आपण दिशा नेमकी केव्हा ठरवणार आणि ते तुमच्या कार्यकर्त्यांना कधी स्पष्ट चित्र दाखवणार? 30 तारखेला जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून एकमेकांचे भावना, एकमेकांचे विचार, एकमेकांच्या अडचणी या मेळाव्याच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, अपील करणार आहोत. नेमकं काय पाहिजे? गेल्या 46 वर्षापासून या मतदारसंघामध्ये किंचितसा सुद्धा बदल झालेला नाही आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी आपलं मन मोकळं करायचं आहे, आपल्याशी बोलायचं आहे, आपल्याशी संवाद साधायचा आहे. या अडचणी कशा सोडवता येतील, मग छोटे छोटे प्रश्न असतील याच्यावर खऱ्या अर्थानं आमदार या लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो, तर क्षुल्लक गोष्टी ह्या चुटकी सरशी सुटत असतात. परंतु इथल्या लोकप्रतिनिधीला याची खरंच मला असं वाटतं आहे की इच्छाशक्ती नसल्यामुळं ह्या प्रश्न, हे अडचणी जशाच्या तशा अजूनही आहेत. उद्या भविष्यामध्ये काही भूमिका मांडायच्या असतील तर जनतेशी चर्चा करून, जनतेशी विचारविनिमय करून या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला याची उत्तरं स्पष्टपणे उद्याच्या मेळाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळतील. केज मतदारसंघामध्ये अनेक ग्रामीण भागातील गावोगाव आज तागायत आपले जे दौरे चालू आहेत त्या माध्यमातून आपल्याला नागरिकांचा कसा पाठिंबा मिळत आहे? मी गेल्या 15 दिवसापासून या मतदारसंघात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न, म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न म्हणजे DP लाईटचा प्रश्न. प्रत्येक गावामध्ये असे काही प्रश्न आहेत की त्या ठिकाणची DP खराब झालेली आहे. त्या DP कडं महानगर याचा विद्युत विभागाचा कुठलाही माणूस फिरकत नाही. वेळोवेळी फोन करून देखील त्याची दखल घेतली जात नाही. आणि हा झाला DP च्या विजेच्या संदर्भातला प्रश्न. पीक कर्जाच्या काही गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत, पीक विम्याच्या गोष्टी आलेल्या आहेत. आज पाऊस असं वाटत होतं की चांगला पडतोय, परंतु पावसाची सातत्य पाहत असताना अशी भीती निर्माण झालेली आहे की ही पिकं पाण्याखाली गेल्यानंतर पिकं धोक्यात आलेली आहेत आणि पर्जन्यमान जास्त झाल्यामुळं ही पिकं देखील जातात का काय, ही देखील शेतकऱ्यांची भीती या ठिकाणी मला पाहायला मिळते. विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, युवतीचे प्रश्न आहेत, सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे युवकांचा प्रश्न. या ठिकाणी या इथल्या लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा या ठिकाणी आणलेला नाही. म्हणून या ग्रामीण भागात नाही, या केज असेल, आंबेजोगाई असेल, या ठिकाणचे युवक पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये जातात, ग्रॅज्युएट असतील, टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा बिगारीचं काम करावं लागायला लागले. आणि म्हणून या ठिकाणच्या सर्व लोकांची चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास येते की या ठिकाणी आपल्याला या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून या प्रश्नावर फोकस करून उकल करण्याचा प्रयत्न करू आणि सोडवायचा प्रयत्न करू. तुमच्या आणि माझ्या मदतीनं या प्रश्नाची कशी सोडवणूक करता येईल ही जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला. AB News मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.